शेवटच्या 5 मिनिटात खडकलारचं मैदान कार्तिक काटे यांनी गाजवले. दुसऱ्या नंबरची कुस्ती बरोबरीत सोडवली. हजारो कुस्ती शौकीनांची उपस्थिती. खडकलार तालुका चिकुडी येथील ग्रामदैवत श्रीमद गैबीपीर देवाच्या उत्सवानिमित्त कर्नाटक महाराष्ट्रातील नामवंत मल्लांच्या निकाली जंगी कुस्त्यांचा भरगच्च मैदान भरवण्यात आला होता. तब्बल 2 वर्षानंतर आयोजित हे मैदान कर्नाटक डबल केसरी पहलवान कार्तिक काटे दावणगिरी यांनी देहलीचा पहलवान बंटू कुमार देहली याला देण्यात आलेल्या शेवटच्या 5 मिनिटाच्या कालावधीत पाय घिसा डावर चितपट करून प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. या कुस्तीचा पंच म्हणून कोल्हापूर महापौर केसरी अमृतमामा भोसले यांनी काम पाहिले. मैदान रात्री उशिरापर्यंत भरगच्च भरले होते. सोमवारी सायंकाळी 4 वाजता आयोजित या मैदानाचे पूजन आडवी अप्पनाव मठाचे मठाधीश शिवबसव महास्वामीजींच्या हस्ते हनुमान व कैलासवासी सदाशिव माळी यांच्या प्रतिमेचे पूजन करून श्रीफळ वाढून मैदानाचे उद्घाटन करण्यात आले. मैदानात पुष्पवृष्टी करण्यात आली. यानंतर स्वामीजींच्या हस्ते पैलवान महांतेश शेगण व पैलवान कार्तिक घोडगिरी यांच्यात उद्घाटनाची कुस्ती लावण्यात आली. यावेळी दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती पैलवान विक्रम शेटे व पैलवान किरण दावणगिरी यांच्यात लावण्यात आली. बराच वेळ ही कुस्ती लावल्याने पंच म्हणून काम करत असलेले बबन दानोडे यांनी 5 मिनिटाची वेळ देऊन ही कुस्ती बरोबर सोडवण्यात आली. ही कुस्ती खडकलाड कुस्ती कमिटीच्या वतीने लावण्यात आली होती. तर तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती पैलवान यशवंत कालिंग व पैलवान सुदेश ठाकूर यांच्यात लावली होती. ही कुस्ती देखील तब्बल 23 मिनिटे चालल्याने शेवटी पंच म्हणून काम करत असलेले विलास पाटील यांनी पैलवान सुदेश ठाकूर यांना गुणावर विजय घोषित केले. चौथ्या क्रमांकाच्या कुस्तीत पैलवान प्रशांत जगताप व पैलवान संगमेश कवळगी यांच्यात लागली. शेवटी 30 मिनिट वेळ पूर्ण झाल्यावर 2 मिनिटाची वेळ देऊन शेवटची कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. तर 5व्या क्रमांकाची कुस्ती पैलवान उत्सव आकुळते व पैलवान प्रदीप ठाकूर यांच्यात लावले होते. यामध्ये समोरून हप्ते डावावर प्रदीप ठाकूर याला उत्सव आकुळते यांनी चितपट केले. त्यावेळी खडकलाट ग्रामपंचायत उपाध्यक्ष कुमार पाटील, माजी सदस्य वासू गावडे, समाजसेवी विठ्ठल माळगे पाटील, पैलवान लक्ष्मण निंबाळकर, खडकलाड पोलीस स्थानकाचे उपनिरीक्षक लक्ष्मणाप्पा आरी, निप्पाणी ग्रामीण पोलीसचे उपनिरीक्षक अनिल कुंभार, धनाजी जाधव वाई, काका हेब्बाळे यांच्यासह उपस्थित देणगीदारांच्या हस्ते कुस्त्या लावण्यात आल्या. या मैदानात मोठ्या कुस्त्यांसह बाळू शिंदे, प्रकाश इंगळगी, सौरभ माळी, योगेश कापशे, नेताजी भादुर्गे, गुलफाम मुजावर, कुबेर सिंग, विठ्ठल गावडे, आदित्य वडर, रोहित बाडकर, विशाल कोळी, भालचंद्र वडर, सुचित तराळ, हर्षवर्धन उदंडे, शहाजी फल्ले, कुबेर सिंग रजपूत यांच्यासह सुमारे 150 पैलवानांच्या 75 पेक्षा जास्त कुस्त्या झाल्या. कुस्तीचे समालोचन पैलवान शंकर पुजारी दानोळे कोतळी यांनी केले. तर कुस्तीला रंगत येण्यासाठी रवी आवटी येळगुड आणि त्यांच्या सहकारींनी हलगीची साथ दिली. यावेळी आप्पा मगदोन, रामा हेग्गाना, पप्पू करोशे, मारुती धुमाळ, विठ्ठल माळगे पाटील, गणपती माळी, मल्लाप्पा अनुरे, श्रीमंत बोरगले, कल्लाप्पा हेब्बाळे, बाबासाहेब माळी, महारुद्र बडके, अण्णाप्पा खोत, परसू खोत, विक्रम थरकार, आप्पासाहेब वराळे, मारुती धुमाळ यांच्यासह कुस्ती कमिटी सदस्य, देणगीदार, ग्रामस्थ आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील कोळी यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.